आज आपण करणार आहोत नाचणीचं सत्व। नाचणीचं सत्व हे प्रेग्नन्सीमध्ये खूप खाल्लं जातं, तसंच लहान मुलांसाठी सुद्धा खूप उपयोगी आहे, पौष्टिक आहे आणि शिवाय ही रेसिपी अगदी 10 मिनिटात बनणारी आहे। इथे मी नाचणीचं सत्व घेतलंय, हे 2 टेबलस्पून एवढं आहे। ह्यात आपण आता 2-3 टेबलस्पून एवढं दूध मिक्स करून हे आपण ढवळून घ्यायचे। नाचणीमध्ये कॅल्शियम अगदी भरपूर प्रमाणात असतं, त्याचप्रमाणे आयर्न आणि झिंक सुद्धा आहे आणि म्हणूनच नाचणी ही प्रेग्नन्सीमध्ये खूप उपयोगाची आहे। हे नाचणीचं जे सत्व आहे दुधात आपण मिक्स करून घेतलंय, ते मिक्सरच्या जारमध्ये घेऊया। आता त्यामध्ये आपण 5 ते 6 खजूर घालायचे आहेत। खजुराच्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत। हे 6 बदाम आहेत, हे 1 तासभर पाण्यात भिजवून त्याची सालं काढून घेतलेली आहेत, ते घालूया। 6 ते 7 काजू आहेत, तेही 1 तासभर पाण्यात भिजवलेले आहेत, ते सुद्धा ॲड करूया। कोको पावडर आहे, पण ही अगदी ऑप्शनल आहे, जर आपल्याला आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल। त्यानंतर घालणार आहोत वेलची पावडर अर्धा चमचा आणि सर्वात शेवटी ही दालचिनीची पावडर आहे। आता ह्याच्यात आपण वाटण्यापुरतं दूध घालून घ्यायचं आहे, एक 4-5 चमचे मी दूध घालून घेते ह्याच्यात। आता हे सगळं आपण अगदी छान बारीक वाटून घ्यायचं आहे। हे सगळे छान ग्राइंड झाले, आता दुधामध्ये आपण ते मिक्स करून घेऊया। हे दुधात छान मिक्स झालंय, आता आपण ते सॉसपॅनमध्ये काढून घेऊया आणि छान शिजवून घेऊया। आता मध्यम गॅसवर आपल्याला हे सतत ढवळत राहायचंय, नाहीतर ते खाली चिकटेल। एक उकळ आला की आपलं हे नाचणीचं सत्व रेडी होणार आहे। हे झालेलं आहे, गॅस ऑफ करूया। ह्याची कन्सिस्टन्सी आपल्याला जशी आवडेल तशी आपण ठेवायची आहे। आपल्याला जर हे पिण्यासारखं हवं असेल तर थोडंसं दूध जास्त घालायचं आहे आणि चमच्याने खाण्यासारखं हवं असेल तर आत्ता आपण ज्या प्रमाणात केलं ते प्रमाण अगदी बरोबर आहे। हे आता थोडंसं थंड होऊ देऊया आणि मग आपण सर्व करूया। त्यावर मध आणि ड्रायफ्रूट्सचे काप आपण घालणार आहोत। एक लक्षात आलं असेल तुमच्या, ह्यात आपण कुठेही गूळ किंवा साखरेचा वापर केलेला नाही आहे। अशा तऱ्हेने आपलं नाचणीचं सत्व रेडी आहे। होती ना सोपी? मग नक्की करून पहा आणि कशी झाली आहे ती मला कॉमेंटमध्ये कळवायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर छान रेसिपीसह रुचकर मेजवानीमध्ये।